नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तुमचा फोन अचानक वाजला आहे का? तर घाबरू नका. दूरसंचार विभाग आणि राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण संयुक्तपणे सेल ब्रॉडकास्ट अलर्ट सिस्टीमची देशव्यापी चाचणी घेत आहेत. या काळात मोबाईल वाजल्यास सतर्कतेचे संदेश मिळू शकतात. तुम्हाला असा मेसेज मिळाल्यास घाबरण्याची गरज नाही. ही एक चाचणी आहे. केंद्रीय मंत्री अमित शाह आणि ज्योतिरादित्य सिंधिया यांनी 2 मे रोजी या देशव्यापी मोबाईल आधारित आपत्ती सूचना प्रणालीचे उद्घाटन केले. त्यानुसार नवीन सेवा लागू झाली आहे. मग आता ही प्रणाली काय आहे आणि तुम्हाला सूचना मिळाल्यास काय करायचं आहे हे जाणून घेऊया. आलेल्या मेसेजमध्ये म्हटलं आहे, भारताने आपल्या नागरिकांना आपत्तीची त्वरित सूचना देण्यासाठी पूर्णपणे स्वदेशी तंत्रज्ञानाचा वापर करून सेल ब्रॉडकास्ट सेवेचा शुभारंभ केलाय. जागृत नागरिक सुरक्षित राष्ट्र हा संदेश प्राप्त झाल्यावर जनतेने कोणतीही कृती करण्याची आवश्यकता नाही. हा केवळ एक चाचणी संदेश आहे. भारत सरकार असं सांगण्यात आलं आहे, चाचणी दरम्यान फक्त त्या वापरकर्त्यांना संदेश मिळेल ज्यांनी त्यांच्या फोनवर हे सेटिंग सक्षम केलंय. तसंच लक्षात ठेवा की हा संदेश वारंवार दिसू शकतो. जर तुमच्या फोनवर हे सेटिंग सक्षम केलेले नसेल तर तुम्हाला अलर्ट संदेश मिळणार नाही. संदेश मिळाल्यावर फक्त ओके बटन दाबा. जर तुम्हाला तुमच्या फोनवर आपत्कालीन सूचना मिळवायच्या असतील तर तुम्हाला एक सेटिंग सक्षम करावी लागेल. हे करण्यासाठी तुमच्या फोनच्या सेटिंग्स मध्ये जा आणि सेफ्टी अँड इमर्जन्सी वर टॅप करा. येथे तुम्हाला वायरलेस इमर्जन्सी अलर्ट हा पर्याय दिसेल. टेस्ट अलर्ट हा पर्याय चालू करा.